ओके. सो वेलकम एव्हरीवन. गुड इव्हिनिंग. आपण आज चौथं लेक्चर घेतोय LLB इन्कम टॅक्स वरचं. सो युनिट 2.2 जो आहे त्याच्यामध्ये ज्या बेसिक कन्सेप्ट आहेत, इन्कम, असेसमेंट इयर, प्रिव्हियस इयर, असेसमेंट, हे सगळे आपण काल बघितले. पर्सन पर्यंत काल आपण आलेलो होतो. आता आज आपण महत्वाचा जो टॉपिक आहे रेसिडेन्शियल स्टेटस, हा आपण बघूया. आता रेसिडेन्शियल स्टेटस हा जो टॉपिक आहे, जसं मी काल सांगितलं, तर याच्यावरती फुल क्वेश्चन येतो 15 मार्कांचा. क्वेश्चन असा असतो की एक्सप्लेन द प्रोव्हिजन्स रिलेटिंग टू रेसिडेन्शियल स्टेटस ऑफ व्हेरियस असेसीज किंवा असेसी. आता असेसी काल आपण पर्सनची डेफिनेशन बघितली की ज्याच्यामध्ये काय काय येतं, तर 7 आयटम्स येतं. इंडिव्हिज्युअल, HUF, फर्म, कंपनी, AOP और BOI, लोकल ऑथॉरिटी आणि एव्हरी आर्टिफिशियल ज्युरिडिकल पर्सन. आता यामध्ये प्रत्येकाचे असेसमेंटची पद्धत वेगळी आहे आणि रेसिडेन्शियल स्टेटस जे आहे ते पण प्रत्येकाची ठरवायची सिस्टम वेगळी आहे. तर लेट अस स्टार्ट डिस्कसिंग अबाउट द रेसिडेन्शियल स्टेटस. आता पहिल्यांदा रेसिडेन्शियल स्टेटसचे जे इम्पॉर्टन्स, सिग्निफिकन्स किंवा रिलेव्हन्स संबंध काय आहे त्याचा, हे आधी बघू आपण. सो फर्स्ट पॉइंट इज रेसिडेन्शियल स्टेटस डिटरमाइन्स द इन्कम टॅक्स लायबिलिटी इन इंडिया. भारतामध्ये, as we know, any act is applicable in that particular country. So income tax is applicable in India. So residential status determines income tax liability in India. So simple rule is that resident is liable to income tax for his world income. That is his income in India as well as outside India. If a person is resident, he is liable to pay income tax on his Indian income as well as foreign income. And if a person is non-resident, then he is liable to pay income tax only on his Indian income. आता त्यात काय केलंय परत की इंडियन इन्कम मध्ये काही इन्कम्स अशी आहेत की ज्यांना डीम्ड इंडियन इन्कम केलेलं आहे. दोज इन्कम्स आर डीम्ड टू अक्युअर ऑराइज इन इंडिया. म्हणजे काय की समजा इंडियन कनेक्शन मुळे तुम्हाला फॉरेन कंट्रीमध्ये जरी इन्कम मिळत असेल तरी दॅट विल बी ट्रीटेड ॲज इन्कम अरायझिंग इन इंडिया, इन्कम डीम्ड टू अक्युअर ऑराइज इन इंडिया. सो हा भाग आहे. आता इथं एक लक्षात घ्यावं की रेसिडेंट आणि नॉन रेसिडेंट या ज्या कन्सेप्ट आहेत, सो दीज हॅव नथिंग टू डू विथ युअर सिटीजनशिप. बरोबर की वेदर यू आर एन इंडियन और वेदर यू आर अ फॉरेनर, दॅट डज नॉट मॅटर. म्हणजे इंडिव्हिज्युअलसाठी दॅट डज नॉट मॅटर. व्हॉट मॅटर्स इज स्टे इन इंडिया. हाऊ मेनी डेज यू आर स्टेइंग इन इंडिया. एखादा इंडियन सिटीजन आहे, तो समजा इंडियामध्ये राहत नाही, तो इंडिया सोडून समजा आपण किती दिवस वगैरे हे बघणार आहे, तो समजा जाऊन अमेरिकेला 2-3 वर्ष राहिला, तर ती 2-3 वर्ष ही बिकम्स अ नॉन रेसिडेंट. म्हणून त्याला म्हणतात NRI, नॉन रेसिडेंट इंडियन. कॉन्व्हर्सली, इफ सम फॉरेन citizen of a foreign country, if he visits India and stays in India say for 2 years, then he becomes a resident in India, and whatever income he earns in India is liable to income tax in India. सो हा एक मुद्दा लक्षात घ्या की रेसिडेन्शियल स्टेटसचा सिटिझनशिपशी काही संबंध नाहीये. थोडासा आहे की इंडियन सिटीजन्सना काही कन्सेशन्स दिलेले आहेत, जे आपण पुढे जाऊन बघणार आहोत. सो रेसिडेन्शियल स्टेटसचा रिलेव्हन्स लक्षात घेतला आपण की रेसिडेन्शियल स्टेटस का रिलेव्हंट आहे, कारण त्याच्यावर इन्कम टॅक्स लायबिलिटी, इंडियन इन्कम टॅक्स लायबिलिटी ठरते. आणि सिंपल रूल काय बघितला, डिटेल्स पुढे बघणार आहे, पण सिंपल रूल काय की जो रेसिडेंट आहे त्याला इंडियन इन्कम ऍज वेल एज फॉरेन इन्कम दोन्हीवरती टॅक्स भरायचा आहे. आणि जो नॉन रेसिडेंट आहे त्याला मात्र फक्त इंडियन इन्कम वरती टॅक्स भरायचा आहे, फॉरेन इन्कम वर टॅक्स भरायचा नाहीये. आता थर्ड पॉइंट बघा. All assessees except individual and HUF, they have only 2 types of status. Either they are resident or they are non-resident. बरोबर. कंपनी असेल, फर्म असेल, कोऑपरेटिव्ह सोसायटी असेल, AOP BOI असेल, तर त्यांना काय आहे की त्यांना आयदर दे आर रेसिडेंट और दे आर नॉन रेसिडेंट. फक्त इंडिव्हिज्युअल आणि HUF च्या केसमध्ये काय केलं की देर आर 3 टाइप्स.
रेसिडेंट आणि नॉन रेसिडेंट हे दोन मेन टाइप्स आहेत. आणि रेसिडेंट मध्ये परत आणखीन दोन सब टाइप्स आहेत, की रेसिडेंट अँड ऑर्डिनरीली रेसिडेंट अँड रेसिडेंट बट नॉट ऑर्डिनरली रेसिडेंट, ROR आणि NOR. रेसिडेंट अँड ऑर्डिनरीली रेसिडेंट म्हणजे रेसिडेंट पण आहे आणि ऑर्डिनरली रेसिडेंट आहे, म्हणजे तो फुल्ली रेसिडेंटच आहे तो. आणि रेसिडेंट बट नॉट ऑर्डिनरली रेसिडेंट म्हणजे तो रेसिडेंटच आहे पण तो जनरली इथं राहत नाही असा अर्थाने. सो वी आर गोइंग टू सी दोज डिटेल्स. सो दीज आर द 3 टाइप्स फॉर इंडिव्हिज्युअल्स अँड HUF. आता पहिल्यांदा रेसिडेन्शियल स्टेटस ऑफ इंडिव्हिज्युअल हा पॉइंट आपण बघू. रेसिडेन्शियल स्टेटस ऑफ इंडिव्हिज्युअल हे आपण दोन स्टेजेस मध्ये बघूया. पहिली स्टेज आहे की हे ठरवायचं की तो रेसिडेंट आहे का नॉन रेसिडेंट आहे, बरोबर. आणि मग दुसऱ्या स्टेजला आपण काय बघू की जर तो रेसिडेंट असेल तर मग तो ऑर्डिनरली रेसिडेंट आहे का नॉट ऑर्डिनरली रेसिडेंट आहे, बरोबर. सो पहिली जी स्टेप आहे ती रेसिडेन्शियल स्टेटस इंडिव्हिज्युअलचं ठरवताना वेदर ही इज, हे सगळं सेक्शन 6 मध्ये आहे, वेदर ही इज रेसिडेंट और नॉन रेसिडेंट, बरोबर. आता त्याच्यासाठी दोन कंडिशन्स आहेत, त्या दोन्हीपैकी कुठलीही एक कंडिशन जर तो सॅटिस्फाय करत असेल एनी वन, तर तो त्या प्रिव्हियस इयर मध्ये रेसिडेंट बनतो. आता रेसिडेंट किंवा नॉन रेसिडेंट हे कुठल्या पिरियडसाठी ठरतं. So it is determined for a particular previous year. Yesterday we have seen the definition of previous year and assessment year. For example, आता financial year 22-23 is the previous year आणि याचं टॅक्सेशन 23-24 मध्ये होणार. सो 23-24 मध्ये त्याचा जो स्टे आहे त्या बेसिसवर त्याचं रेसिडेन्शियल स्टेटस ठरणार आहे. आता when he is said to be a resident, so first if he is in India for a period of 182 days or more in that previous year, 22-23 मध्ये 182 दिवस म्हणजे साधारण 6 महिने होते, म्हणजे अर्ध वर्ष. 6 महिने असं न म्हणता तिथे 182 दिवस म्हटलेलं आहे, 182 डेज. सो तो 182 डेज पेक्षा जास्त जर असेल इंडियामध्ये तरी बिकम्स अ रेसिडेंट. समजा एखादा माणूस जॉबसाठी अमेरिकेला ट्राय करतो आणि तो 5-7-8 वेळाला 22-23 या फायनान्शियल मध्ये अमेरिकेला जाऊन आला आणि त्यामुळे तो इंडियातनं ऍबसेंट होता. त्याच्या अमेरिका टूर्स जेव्हा जेव्हा झाल्या तेव्हा तो ऍबसेंट होता. सो नाव सपोज ही वॉज नॉट इन इंडिया फॉर 90 डेज. याचा अर्थ काय की 275 डेज ही वॉज इन इंडिया, सो ही विल बिकम अ रेसिडेंट. आणि समजा त्याला जॉब मिळाला जुलैमध्येच आणि जुलैमध्ये तो शिफ्ट झाला, आता ते दुसऱ्या कंडिशन मध्ये येईल, बरोबर आहे. किंवा समजा असं धरू, दुसरं एक्झाम्पल घ्या, नोव्हेंबरमध्ये तो शिफ्ट झाला, ओके, नोव्हेंबरमध्ये तो युएसला शिफ्ट झाला. सो ही वॉज इन इंडिया फॉर अ पिरियड ऑफ मोर दॅन 182 डेज. नोव्हेंबरमध्ये गेल्यामुळं 182 दिवसांपेक्षा जास्त तो इंडियात होता, सो ही बिकम्स अ रेसिडेंट. किंवा दुसरी कंडिशन काय आहे, इफ दॅट पर्सन इज इन इंडिया फॉर 60 डेज ऑर मोर इन दॅट इयर, म्हणजे 22-23 मध्ये एखादा व्यक्ती 60 दिवसापेक्षा जास्त होता, अँड फॉर अ पिरियड ऑफ 365 डेज ऑर मोर इन 4 years immediately preceding the relevant year. आता दुसरी कंडिशन काय म्हणते बघा, की एखादा व्यक्ती इंडियामध्ये 182 दिवसांपेक्षा जास्त, पहिल्या कंडिशन मध्ये बघितलं 182 पेक्षा जास्त असेल तर तो रेसिडेंटच झाला, बरोबर आहे. पण समजा अशी केस आहे की जिथं व्यक्ती 182 पेक्षा कमी दिवस आहे, समजा एखादा व्यक्ती 100 दिवस इंडियामध्ये होता, समजा मी टूरवर गेलो, समजा मी वर्ल्ड टूर करण्यासाठी 22-23 मध्ये मी वर्ल्ड टूर करण्यासाठी गेलो आणि 9 महिने मी वर्ल्ड टूरवर होतो. दॅट मीन्स की आय वॉज इन इंडिया ओनली फॉर अ पिरियड ऑफ 90 डेज. आता पहिल्या कंडिशन नुसार जर बघितलं तर मी रेसिडेंट होणार नाही, बरोबर. पण ह्या दोन कंडिशन आयदर ऑर आहेत, ऑर या दोन्हीपैकी कुठलीही एक कंडिशन फुलफिल झाली तर मी रेसिडेंट बनतो. आता दुसरी कंडिशन काय सांगते, त्याच्यामध्ये दोन कंडिशन्स आहेत परत. पहिली कंडिशन, दुसऱ्या कंडिशन मधल्या दोन कंडिशन काय आहेत, की पहिली आहे की मी 60 दिवसांपेक्षा जास्त इंडियात असलो पाहिजे आणि मागच्या 4 वर्षांमध्ये मिळून 365 दिवसांपेक्षा जास्त इंडियात असलो. मग आता माझ्या केसमध्ये मला काय बघायचं आहे की मी इंडियात 22-23 मध्ये 60 दिवसांपेक्षा जास्त होतो काय,
तर होतो. आय वॉज हिअर फॉर 90 days. ओके. आणि मग मागच्या 4 वर्षांमध्ये मिळून मी 365 दिवसांपेक्षा जास्त होतो का? तर मी आता मागच्या 4 वर्षात कुठं बाहेर गेलोच नाही, किंवा जरी गेलो असलो तरी 4 वर्षात मिळून किती दिवस असतात? अप्रॉक्सिमेटली 1460 दिवस वगैरे होतील. सो ह्या 1460 दिवसांमध्ये जर मी 365 पेक्षा अधिक काळ जर इंडियामध्ये असेल, तर म्हणजे हे ह्या वर्षी 60 पेक्षा जास्त दिवस आणि मागच्या 4 वर्षांमध्ये मिळून 365 पेक्षा जास्त दिवस जर मी इंडियात असेल, तर मग मी इंडियन रेसिडेंट झालो. या दोन्ही म्हणजे कंडिशन 1 किंवा कंडिशन 2 या दोन्हीपैकी कुठलीही मी फुलफिल केली तर. कंडिशन 1 आणि 2 या आयदर ऑर आहेत, एकमेकांना अल्टरनेट आहेत. आणि कंडिशन 2 मध्ये ज्या 2 सब कंडिशन्स आहेत, की 60 दिवसांपेक्षा जास्त इंडियात असलं पाहिजे प्रिव्हियस इयर मध्ये, आणि 365 पेक्षा जास्त दिवस मागच्या 4 वर्षांमध्ये असलं पाहिजे. सो ह्या मात्र क्युम्युलेटिव्ह आहेत, म्हणजे ह्या दोन्ही पण सायमल्टेनियसली फुलफिल केल्या पाहिजेत. म्हणजे काय, की समजा गेल्या 5 वर्षांमध्ये असं आहे की मी इंडियामध्ये 90 दिवसच राहत आलेलो आहे. मग आता प्रश्न असा येईल की कंडिशन 1 जर मी बघितली, तर कंडिशन 1 नुसार तर मी रेसिडेंट होत नाहीये, कारण करंट इयर मध्ये मी 182 डेज पेक्षा कमी राहिलेलो आहे. आता कंडिशन 2 मध्ये जर बघितलं, तर कंडिशन 2 मध्ये मी 60 डेज पेक्षा जास्त राहिलो चालू वर्षात. पण मागच्या 4 वर्षांमध्ये मोर दॅन 365 डेज मी इंडियामध्ये नाहीच आहे. 360 दिवसच होतो मी फक्त. सो ती कंडिशन माझी फुलफिल होत नाहीये. सो त्यामुळे कंडिशन 2 मध्ये पण मी रेसिडेंट बनत नाहीये. अबाउट द रेसिडेन्शियल स्टेटस, की तुम्ही रेसिडेंट कधी होणार त्याच्या या कंडिशन्स आहेत. सो या बेसिसवरती तुम्ही रेसिडेन्शियल स्टेटस ठरवायचं आहे. सो लेट अस टेक सम लाईव्ह एक्झाम्पल. एखादं एक्झाम्पल घेऊया जेणेकरून तुम्हाला ह्याचं क्लॅरिटी जास्त यावी. सो आय विल गिव्ह यू अन एक्झाम्पल. मिस्टर एक्स, okay, Mr. X went for a foreign tour in financial year 22-23 for his business. 22-23 मध्ये बिझनेस साठी तो फॉरेन टूर वर गेला. नाव ही वॉज ऑन द फॉरेन टूर फॉर 255 days. 255 दिवस तो फॉरेन टूर साठी गेला. आणि इन लास्ट 4 years he was in India approximately for 1 month in each of the 4 years. मागची जी 4 वर्ष आहेत त्यामध्ये पण तो 11 महिने फॉरेन टूरवर असायचा, आणि एक महिना असतो फक्त इंडियामध्ये असायचा. आणि चालू वर्षामध्ये तो 255 दिवसांसाठी फॉरेन टूरवर गेलाय. सो नाव यू टेल मी वेदर ही इज रेसिडेंट फॉर फायनान्शियल इयर 22-23 ऑर नॉट. परत एकदा सांगतो, मागची 4 वर्ष तो एक महिनाच प्रत्येक वर्षात इंडियात होता, आणि चालू वर्षामध्ये 255 दिवस 255 डेज तो फॉरेन टूरवर होता. सो 22-23 मध्ये तो रेसिडेंट आहे का नॉन रेसिडेंट आहे? टेल मी विथ रिझन. अनम्यूट युअर सेल्फ अँड टेल मी. रेसिडेंट सर होऊ शकत नाही, कारण त्याचे 4 वर्षातले मिळून 365 दिवस भरत नाही आहेत पाठीमागचे. त्यामुळे ते रेसिडेंट होऊ शकत नाही. 365 दिवस भरत नाहीयेत, आणि चालू वर्षामध्ये तो जरी तो चालू वर्षामध्ये मोर दॅन 60 डेज आहे, पण मागचे 365 होत नसल्यामुळे तो रेसिडेंट होऊ शकत नाही. बरोबर. आणि कंडिशन 1 नुसार जरी बघितलं तरी तो चालू वर्षात 182 डेज पेक्षा जास्त इथं नाहीये. बरोबर. नाव लेट अस टेक अ डिफरंट केस. मिस्टर एक्स वॉज ऑन फॉरेन टूर. ओके, ही वॉज ऑन फॉरेन टूर, की ज्याच्यामध्ये तो चालू वर्षातच फॉरेन टूरवर गेला. तो मागची 4 वर्ष तो इंडियामध्ये कंटिन्युअसली होता, आणि चालू वर्षात तो फॉरेन टूरवर गेला फॉर 4 months. आता त्याचं स्टेटस रेसिडेंट होईल का नॉन रेसिडेंट?
होईल, रेसिडेन्स होईल की तो. रेसिडेंट होईल. कारण काय? कारण तो पाठीमागच्या 4 वर्षात 365 दिवसापेक्षा जास्त आहे. आणि चालू वर्षात पण 60 पेक्षा पण जास्त आहे आणि 182 पेक्षा जास्त आहे. पण जास्त आहे. कारण 120 दिवस तो गेलाय, म्हणजे 245 दिवस अप्रॉक्सिमेटली तो इथे इंडियामध्ये आहे. सो तुम्ही जर सिंघानियाचं बुक स्टुडंट्स गाईड जर बघितलं तर त्याच्यामध्ये ह्याच्यावर भरपूर एक्झाम्पल्स दिसतील. ती जर सोडवली तर ही कन्सेप्ट क्लिअर होईल. रेसिडेन्सी म्हणजे क्लिअर म्हणजे काय, क्लिअर तर होईल, पण लक्षात राहण्याच्या दृष्टीनं किंवा लिहिणं, एखादं एक्झाम्पल लिहिणं हे अपेक्षित आहे, कारण हा फुल क्वेश्चन येतो. सो एखादा असं या पद्धतीचं कंडिशन्स लक्षात ठेवल्या, आणि असं आता जसे आपण 1-2 एक्झाम्पल डिस्कस केली, अशी 2 वेगवेगळ्या प्रकारची, एक रेसिडेंटचं आणि एक नॉन रेसिडेंटचं एक्झाम्पल दिलं तर हे क्लिअर होऊन जाईल. सो आता ह्या झाल्या बेसिक कंडिशन्स म्हणतो त्याला 6 मधल्या. सो ह्या जर त्यानं फुलफिल केल्या, या दोन्हीपैकी एक कंडिशन जर फुलफिल केली, तो ही बिकम्स अ रेसिडेंट. आता यामध्ये एक परत एक्सेप्शन दिलेलं आहे. एक्सेप्शन काय दिलंय की सेकंड जी कंडिशन आहे, पिरियड ऑफ 60 डेज ची जी आहे, ती कंडिशन 182 डेज केलेली आहे. कोणासाठी? तर इंडियन सिटीजन्स हु आर आउटसाइड इंडिया किंवा इंडियन सिटीजन्स लिव्हिंग इंडिया फॉर एम्प्लॉयमेंट आउटसाइड इंडिया. यांच्या केसमध्ये दुसरी जी कंडिशन आहे तिथं 60 दिवसांच्या ऐवजी 182 दिवस तुम्ही धरायचे आहेत. म्हणजे काय की आता आपण ही जी केस बघितली की ज्याच्यामध्ये तो व्यक्ती फॉरेन टूरसाठी समजा 255 डेज बाहेर होता, बरोबर. तर तेच फॉरेन टूर नसून समजा एखादा व्यक्ती असं गृहीत धरून चाला की आता एक असं बघा की एक व्यक्ती मागची 4 वर्ष कंटिन्युअस इंडियामध्ये आहे, ओके, आणि करंट इयर मध्ये तो बिझनेस टूरसाठी ओके, बिझनेस टूरसाठी 9 महिने म्हणजे अप्रॉक्सिमेटली 270 डेज तो बाहेर होता, बरोबर आहे. तर आता काय होणार आहे, तो रेसिडेंट होणार आहे. कारण 270 दिवस बाहेर होता म्हणजे 90 दिवस इंडियामध्ये होता. म्हणजे कंडिशन नंबर 2 जी आहे त्यानुसार तो मोर दॅन 60 डेज इंडियामध्ये आहे आणि 365 दिवस मागची 4 वर्ष आहेच आहे. सो त्यामुळे तो रेसिडेंट होणार. पण काय केलेलं आहे यामध्ये की जर हा व्यक्ती बिझनेस टूरसाठी न जाता, हा जर त्याला जॉब लागला म्हणून तो जर गेला असेल, तर मग तिथं पिरियड 60 दिवसाचा न धरता तिथं 182 डेज धरायचं आहे. मग आता या केसमध्ये काय होईल, तो 9 महिने राहिलाय, 270 दिवस म्हणजे बाहेर होता, म्हणजे तो परमनंटली गेला जॉबसाठी तिकडं, म्हणजे इंडियात तो 90 दिवसच राहिला, बरोबर आहे. तर मग आता कंडिशन 2 मध्ये किती 60 न घेता कन्सिडर करायचं आहे 182 डेज ऑर मोर इन द प्रिव्हियस इयर. तो 90 दिवस राहिलाय म्हणजे कंडिशन 2 मध्ये पण तो बसत नाही, त्यामुळे तो रेसिडेंट होणार नाही, नॉन रेसिडेंट होणार. म्हणजे ही काय आहे, ही एक सुविधा दिली आहे की 60 दिवसाची जी कंडिशन आहे त्याच्याऐवजी 182 का केलंय, कारण तुम्ही जर जॉबसाठी निघाला असला तर जॉबसाठी कधी पण जाऊ शकता आणि परमनंटली तुम्ही जाणार आहे. म्हणून हे 2 एक्सेप्शन दिलेले आहेत की एक म्हणजे पर्सन लिव्हिंग इंडिया फॉर एम्प्लॉयमेंट आउटसाइड इंडिया, त्याला 60 डेजच्या ऐवजी 182 डेज आहे. आणि सिटीजन, इंडियन सिटीजन म्हणजे एनआरआय जो आहे, समजा एखादा आयटी कंपनीमध्ये काम करणारा एखादा इंजिनियर आहे जो गेली 4 वर्ष युएस मध्ये आहे, तर तो समजा इंडियामध्ये येतो. तो इंडियामध्ये आल्यानंतर तो समजा 3 महिने राहिला, तर 3 महिने राहिला म्हणजे मागचे 4 वर्षांमध्ये तो 365 दिवसांपेक्षा जास्त होता, पण चालू वर्षात 3 महिने राहिला तो, तर मग त्याला पण 60 डेज अप्लाय न होता त्याला पण 182 डेज अप्लाय होते. सो हे 2 एक्सेप्शन लक्षात ठेवा. तिसरं एक्सेप्शन गेल्या वर्षी ऍड केलंय की इंडियन सिटीजन्स हॅव्हिंग फॉरेन इन्कम मोर दॅन 15 लाख जर असेल तर त्याला ते 60 डेजच्या ऐवजी सेकंड कंडिशन मध्ये 122 डेज केलेले आहे. आता यामध्ये असं आहे की माझं एकंदरीत रिडिंग असं आहे की युनिव्हर्सिटी लेवलला हे टॅक्स लॉचा जो पेपर आहे त्याच्यामध्ये जे लेटेस्ट अपडेट्स आहेत त्याच्यावरती खूप जास्त भर असेल असं मला वाटत नाही. म्हणजे जसं सीएच्या एक्झाम्सला सगळं अपडेटेड लागतं तसं इथं, कारण इथं कुठलं असेसमेंट एरिया हे पण आपल्याकडे स्पेसिफाय केलेलं नाहीये. सो आय डोंट थिंक की इथं प्रिन्सिपल्स ही जास्त महत्वाची आहेत. त्यामुळे ही जी लेटेस्ट अमेंडमेंट आहे ती तुम्ही जरी विसरला तरी फार फरक पडेल असं मला काही वाटत नाही. इनफॅक्ट एक्झामिनर सुद्धा एवढे अपडेटेड असतील की नाही ह्याविषयी पण थोडंसं डाऊट वाटतं, विथ ऑल ड्यू रिस्पेक्ट. आणि ठीक आहे, मी त्याने अपडेटेड असणं अपेक्षित आहे असंही नाहीये, कारण इन्कम टॅक्स इज अ सेपरेट सब्जेक्ट ऑल टुगेदर. सो हे झालं रेसिडेंट ठरवणं, रेसिडेंट ऑर नॉन रेसिडेंट. सो रिपीटिंग वन्स अगेन की पर्सन इज रेसिडेंट इफ ही फुलफिल्स आयदर ऑफ द टू कंडिशन्स. फर्स्ट, की आयदर इफ ही इज इन इंडिया फॉर 182 days or more, और दुसरी, किंवा
if he was in India for 60 days or more during the previous year and 365 days or more during last 4 years preceding the previous year. And हा 60 days period, it is extended to 182 days in case of an Indian citizen leaving India for employment outside India or an Indian citizen living outside India and visiting. बरोबर. And it is extended to 120 days in case of the Indian citizen having foreign income more than 15 lakhs. सो आता काय ठरलं की तो रेसिडेंट आहे का नॉन रेसिडेंट आहे. मग आता समजा असं दिसलं की तो नॉन रेसिडेंट आहे तर मग तो नॉन रेसिडेंटच आहे. पण समजा तो रेसिडेंट असेल तर मग परत पुढे हे बघायचं आहे की तो रेसिडेंट अँड ऑर्डिनरली रेसिडेंट आहे का रेसिडेंट बट नॉट ऑर्डिनरली रेसिडेंट आहे. आरओआर आणि एनओआर नॉट ऑर्डिनरली रेसिडेंट म्हणजे आरएनओआर पण म्हणता येईल त्याला, रेसिडेंट बट नॉट ऑर्डिनरली रेसिडेंट. आता आरओआर कधी होईल, तो रेसिडेंट अँड ऑर्डिनरली रेसिडेंट हा कधी होईल, तर त्यामध्ये त्यानं जर आणखीन 2 कंडिशन सॅटिस्फाय केल्या, ऍडिशनल कंडिशन्स. वरच्या ज्या होत्या त्या होत्या बेसिक कंडिशन्स आणि ह्या झाल्या ऍडिशनल. आता ह्या 2 कंडिशन्स सायमल्टेनियसली फुलफिल करायच्या, क्युम्युलेटिव्ह आहे. या दोन्ही पण फुलफिल केल्या तर तो आरओआर होईल. दोन्हीपैकी एक पण जरी फुलफिल नाही केली तरी मग तो आरओआर होणार नाही, एनओआर होईल, म्हणजे नॉट ऑर्डिनरली रेसिडेंट. या 2 कंडिशन काय आहेत की he was resident in India for at least 2 years out of 10 years immediately preceding the relevant previous year. प्रिव्हियस इयरच्या मागच्या 10 वर्षांमध्ये किमान 2 वर्ष तो रेसिडेंट असला पाहिजे. आणि दुसरी कंडिशन काय आहे, मागच्या 7 वर्षांमध्ये त्याचा स्टे 700 दिवस असला, 730 दिवस, 730 डेज त्याचा स्टे असला पाहिजे. सो ह्या बोथ कंडिशन जर तो फुलफिल करत असेल तर ही बिकम्स आरओआर. या दोन्हीपैकी एखादी कंडिशन तो फुलफिल करत नसेल किंवा दोन्ही कंडिशन फुलफिल करत नसेल तर ही विल बिकम एनओआर, नॉट ऑर्डिनरली रेसिडेंट. आता यामध्ये एक आहे की आपल्याला फक्त डिस्क्रिप्टिव्ह क्वेश्चन लिहायचं आहे. एक्झाम्पल, आता याचं एक्झाम्पल लिहिणं फार कॉम्प्लिकेटेड होतं, त्यामुळे याचं एक्झाम्पल लिहिण्याची गरज नाही. मी असं सजेस्ट करेन की पहिल्याचं फक्त रेसिडेंट किंवा नॉन रेसिडेंटचं एक्झाम्पल लिहा आणि ह्याचं एक्झाम्पल लिहिताना मग काय आहे की असंच फक्त लिहायचं की ही वॉज नॉट रेसिडेंट फॉर 2 years, असं म्हणजे एक्झॅक्ट नंबर ऑफ डेज आणि हे काही न घालता तुम्ही एक्झाम्पल फक्त लिहू शकता. या नुसत्या कंडिशन जरी लिहिल्या तरी बास होईल. ओके. सो ऍडिशनल कंडिशन्स काय आहेत बघा परत एकदा, की तो मागच्या 10 वर्षांपैकी 2 वर्ष रेसिडेंट असला पाहिजे आणि मागच्या 7 वर्षांमध्ये त्याचा इंडियातला स्टे 730 दिवस असला पाहिजे. या दोन्ही कंडिशन जर त्यानं सॅटिस्फाय केल्या तर तो रेसिडेंट अँड ऑर्डिनरली रेसिडेंट बनेल. आता रेसिडेन्शियल स्टेटसचा संबंध इन्कमशी आहे, जे पुढे आपण बेसिस ऑफ चार्ज मध्ये बघणार आहे की रेसिडेंट, मी मगाशी जे थोडक्यात सांगितलं की रेसिडेंट असेल तर सगळं इन्कम टॅक्सेबल होईल, नॉन रेसिडेंट असेल तर. मग आता आरओआर आणि एनओआर मध्ये पण थोडासा फरक आहे, जो आपण पुढे सेक्शन 5 मध्ये बघू, म्हणजे त्याच्या इन्कमच्या लायबिलिटी. सो हे झालं इंडिव्हिज्युअलचं रेसिडेन्शियल स्टेटस. आता एचयूएफचं रेसिडेन्शियल स्टेटस बघा. तर एचयूएफचं रेसिडेन्शियल स्टेटस मध्ये पण सेम, की पहिल्यांदा हे बघायचं की एचयूएफ रेसिडेंट आहे का नॉन रेसिडेंट आहे, आणि जर रेसिडेंट असेल तर मग आरओआर आहे का एनओआर आहे हे बघायचं. आता एचयूएफचं रेसिडेंट आहे का नॉन रेसिडेंट आहे हे कसं ठरणार आहे, तर एचयूएफचं कंट्रोल अँड मॅनेजमेंट ऑफ इट्स अफेअर्स इज लोकेटेड पार्टली और होलली इन इंडिया. तर मग एचयूएफ विल बी ट्रीटेड एज रेसिडेंट. एचयूएफचं कंट्रोल अँड मॅनेजमेंट कुठून होतं, म्हणजे थोडक्यात करता कुठं राहतो, जनरली करता कुठून हे सगळं हँडल करतो एचयूएफची, कारण एचयूएफ ही कर्त्याद्वारे काम करते. सो करता त्याचं मॅनेजमेंट ऑफ द अफेअर्स ऑफ द एचयूएफ कुठून करतो, इंडियातून करतो का आउटसाइड बंद करतो, का पार्टली इंडिया आणि पार्टली आउटसाइड. म्हणजे थोडक्यात तो जर फुल्ली आउटसाइड करत असेल तर ती एचयूएफ नॉन रेसिडेंट होईल. पण तो काही काळ इंडिया आणि काही काळ बाहेर राहत असेल तरी पण ती रेसिडेंट पार्टली, म्हणजे तो एक दिवस जरी इंडियात राहत असेल आणि इथून मॅनेजमेंट करत असेल, स्टील इट विल बी ट्रीटेड एज रेसिडेंट. इफ ही इज डुईंग इट होलली फ्रॉम आउटसाइड इंडिया then it will become non-resident. Otherwise, if Karta is doing the management of the affairs of the HUF from India, then the HUF is treated as a resident. बरोबर. सो हे HUF चं बेसिक टेस्ट झाली की रेसिडेंट आहे का नाही. इंडिव्हिज्युअलच्या केसमध्ये आपण बेसिक टेस्ट काय बघितलेली होती
की तो इंडिव्हिज्युअल जो आहे तो 182 डेज पेक्षा जास्त इंडियात राहत असेल किंवा प्रिव्हियस इयर मध्ये 60 पेक्षा जास्त दिवस राहत असेल आणि मागच्या 4 वर्षांमध्ये 365 पेक्षा जास्त दिवस राहत असेल. सो इंडिव्हिज्युअलची होती. पण HUF ची टेस्ट काय, रेसिडेन्स किंवा नॉन रेसिडेन्सची, तर त्याची टेस्ट ही आहे की त्याचं कंट्रोल अँड मॅनेजमेंट जर इंडियातून होत असेल होलली ऑर पार्टली, देन इट इज ट्रीटेड एज रेसिडेंट इन इंडिया. ओके. सो आता हे ठरलं की रेसिडेंट आहे का नॉन रेसिडेंट आहे. आता जर रेसिडेंट असेल समजा, तर मग पुढं ROR आहे का NOR आहे हे कसं ठरवायचं. सो त्याच्यासाठी कंडिशन काय आहे, तर कर्त्याला त्या कंडिशन लावायच्या. ज्या ऍडिशनल कंडिशन आपण इंडिव्हिज्युअल साठी ज्या बघितल्या, त्या ऍडिशनल कंडिशन कर्त्याला लावायच्या. ऍडिशनल कंडिशन कुठल्या होत्या, की कर्ता हा लास्ट 10 इयर्स पैकी 2 वर्ष रेसिडेंट होता का, आणि मागच्या 7 वर्षांमध्ये 730 पेक्षा जास्त दिवस इंडियामध्ये होता का. या 2 कंडिशन ऍडिशनल कंडिशन कर्त्याला लावायच्या. आणि त्या दोन्ही पण जर तो फुलफिल करत असेल, अँड ऍडिशनल कंडिशनला अँड आहे, बेसिक कंडिशनला ऑर आहे. बरोबर. बेसिक कंडिशन्स मध्ये ज्या 1 आणि 2 कंडिशन आहेत त्या दोन्हीपैकी एक फुलफिल करायची असते इंडिव्हिज्युअलच्या केसमध्ये, आणि ऍडिशनल कंडिशन मध्ये दोन्ही पण फुलफिल करायचे असते. तर HUFच्या केसमध्ये काय आहे की त्याला ROR आहे का NOR आहे कसं ठरणार आहे. सो तो जर करता या दोन्ही कंडिशन फुलफिल करत असेल की 10 पैकी 2 इयर्स तो इंडियात रेसिडेंट होता आणि 7 इयर्स पैकी 730 डेज तो इंडियामध्ये होता, तर द HUF विल बी ट्रीटेड ॲज ROR, रेसिडेंट अँड ऑर्डिनरली रेसिडेंट. आणि या दोन्हीपैकी कुठलीही एक कंडिशन किंवा दोन्ही कंडिशन तो फुलफिल करत नसेल, देन द HUF विल बी ट्रीटेड ॲज NOR, रेसिडेंट बट नॉट ऑर्डिनरीली रेसिडेंट. सो हे झालं HUFचं रेसिडेन्शियल. आता पुढे जाऊ आपण कंपनीचं रेसिडेन्शियल स्टेटस. आता कंपनीमध्ये 2 भाग केलेले आहेत. एक म्हणजे इंडियन कंपनी आणि दुसरी म्हणजे अदर दॅन इंडियन कंपनी. इंडियन कंपनी म्हणजे काय, आता त्याचे डेफिनेशन्स आहेत, ते पुढे कंपनीच्या असेसमेंटच्या वेळा बघू. जनरली अ कंपनी विच इज इन्कॉर्पोरेटेड अंडर इंडियन लॉज, इट इज इंडियन कंपनी. म्हणजे कंपनीज ऍक्ट 2013 और 1956 खाली जी इन्कॉर्पोरेट झाली इंडियामध्ये, दॅट इज इंडियन कंपनी. दॅट इज बेसिक मिनिंग. देर आर सम डिटेल्स, पण हे बेसिक मिनिंग. सो इंडियन कंपनी, इट इज व्हेरी सिम्पल. इंडियन कंपनी इज ऑलवेज अ रेसिडेंट इन इंडिया. मग इंडियन कंपनीचं मॅनेजमेंट कुठनं होऊ दे, कंट्रोल कुठून होऊ दे जगातनं. समजा आता रिलायन्स पेट्रोकेमिकल्स लिमिटेड आहे, समजा त्याचे जे कोणी असतील अंबानी, ते समजा वर्षभर लंडनमध्ये राहिले आणि लंडन मधनं त्यांनी ते सगळे बोर्ड मीटिंग आणि सगळे कंपनी तिथनं चालवली. स्टील रिलायन्स पेट्रोकेमिकल्स लिमिटेड विल बी ट्रीटेड एज इंडियन कंपनी, सॉरी, रेसिडेंट इन इंडिया, बिकॉज इंडियन कंपनी इज ऑलवेज ट्रीटेड एज रेसिडेंट. सो हा पहिला मुद्दा. आता एनी अदर कंपनी म्हणजे थोडक्यात फॉरेन कंपनी, अदर दॅन इंडियन कंपनी म्हणजे फॉरेन कंपनी. सो जी फॉरेन कंपनी आहे त्याचं स्टेटस कसं ठरेल, ती रेसिडेंट आहे का नॉन रेसिडेंट आहे. त्याच्यात दुसरा काही प्रकार नाही, NOR वगैरे बाकीच्या ठिकाणी कुठं नाहीये. सो ते कसं ठरेल, तर त्याचं प्लेस ऑफ इफेक्टिव्ह मॅनेजमेंट, POEM, त्याचं प्लेस ऑफ इफेक्टिव्ह मॅनेजमेंट कुठं आहे. सो जसं HUFच्या बाबतीत आपण बघितलं, इफ इट इज पार्टली और होलली इन इंडिया, तर मग ते रेसिडेंट आहे. इथं तसंच आहे. इफ POEM ऍट एनी टाइम इन द इयर इज इन इंडिया, तर मग कंपनी विल बिकम रेसिडेंट. म्हणजे समजा युनिलिव्हर लिमिटेड आहे, ओके, तर युनिलिव्हर लिमिटेड किंवा युनिलिव्हर इन्कॉर्पोरेटेड अशी समजा अमेरिकन कंपनी आहे की जी इंडियात ऑपरेट करते. आता हे सगळं अमेरिकेतून चालवते, पण एका पर्टिक्युलर वर्षामध्ये काय झालं की 15 दिवस त्यांनी इंडियातून चालवले, तर मग त्या केसमध्ये काय होईल, त्या वर्षामध्ये इट विल बिकम अ रेसिडेंट इन इंडिया. सो हा महत्वाचा पार्ट आहे की एनी टाइम ड्युरिंग द इयर जर POEM इज इन इंडिया, देन इट विल बिकम अ रेसिडेंट. नाउ व्हॉट इज POEM, म्हणजे वेन हाऊ इट इज टू बी डिसाइडेड की POEM इंडियामध्ये आहे का नाही कसं ठरवायचं. तर त्यासाठी CBDTने काही गाईडलाईन्स इश्यू केले. आता तुम्ही या गाईडलाईन्स आपण बघू, पण साधारणपणे तुमच्या लक्षात येतो की प्लेस ऑफ इफेक्टिव्ह मॅनेजमेंट कसं ठरणार. म्हणजे आपण पुढच्या PPTला जाण्याच्या आधी आपल्याला एक जनरल लॉजिकवर सांगू शकतो की बोर्ड ऑफ डायरेक्टर्सच्या मीटिंग इथं होत आहेत का, इथं असेट्स किती आहेत वगैरे वगैरे. सो असे सिम्पल क्रायटेरिया जे आहेत ते आहेत. सो लेट अस सी व्हॉट आर दोज क्रायटेरिया. आता प्लेस ऑफ इफेक्टिव्ह मॅनेजमेंटचं मेन काय आहे
it is a place where key management and commercial decisions that are necessary for conducting the business are made. ज्या ठिकाणाहून तुमचे कमर्शियल डिसिजन्स, इम्पॉर्टंट डिसिजन्स केले जातात, दॅट प्लेस इज ट्रीटेड एज प्लेस ऑफ पीओएम. सो दिस इज बेसिक आयडिया. आणि मग शिवाय सम अदर गाईडलाईन्स आर गिवन. व्हॉट आर दोज गाईडलाईन्स? सो त्याच्यामध्ये दोन भागांमध्ये कंपन्यांना डिवाइड केले. कंपनीज हॅव्हिंग ऍक्टिव्ह बिझनेस आउटसाइड इंडिया आणि कंपनीज नॉट हॅव्हिंग ऍक्टिव्ह बिझनेस आउटसाइड इंडिया. म्हणजे आता युनिलिव्हर आउटसाइड इंडिया पण त्यांचा बिझनेस आहे, तर ती ह्या कॅटेगरीत कव्हर होईल. पण काही कंपन्या अशा असतील की ज्यांनी म्हणजे फॉरेन कंपनी आहे पण जी फक्त इंडियामध्येच बिझनेस करते, असं असेल. सो ऍक्टिव्ह बिझनेस आउटसाइड इंडिया जर असेल तर मग कुठले फॅक्टर्स विचारात घ्यायचे आहे? तर मग लोकेशन ऑफ टोटल असेट्स. म्हणजे युनिलिव्हरचे मी एक इमॅजिनरी एक्झाम्पल देतो. युनिलिव्हरचे समजा जे टोटल असेट्स, एम्प्लॉईज आणि पेरोल एक्सपेन्सेस मॅक्झिमम इंडियात जर असतील तर मग ते पीओएम इंडिया आहे असं म्हणावं लागेल. आणि जर मॅक्झिमम हे आउटसाइड असेल तर मग पीओएम आउटसाइड आहे. किंवा मेजॉरिटी मीटिंग्स कुठं होतात, तर हे दोन फॅक्टर्स की आउटसाइड इंडियामध्ये होतात काही विदिन इंडियामध्ये होतात. सो ह्या दोन फॅक्टर्सवरती पीओएम ठरेल. आणि कंपनीज नॉट हॅव्हिंग ऍक्टिव्ह बिझनेस आउटसाइड इंडिया जर बघितलं तर समजा इंडियातनच पूर्ण बिझनेस होतो, बाहेर कुठला बिझनेस नाहीच आहे, तर मग पहिली गोष्ट ठरवायची आहे की हु आर द पर्सन्स हु आर डुईंग, हु आर द की पीपल हु आर टेकिंग द कंपनीज मेन डिसिजन्स. आणि मग फ्रॉम वेअर दिस डिसिजन्स आर टेकन बाय दिस पीपल, दॅट प्लेस विल बिकम पीओए. सो हे आता ह्याच्यामध्ये जे इफ्स बट्स आहेत की जनरल मिनिंग, त्यानंतर कंपनीज हॅव्हिंग ऍक्टिव्ह बिझनेस आउटसाइड इंडिया आणि विदिन इंडिया, हे सगळ्या कंडिशन्स लक्षात राहिल्या तर ठेवून तसं आता जसं आपण लिहिलं या पीपीटी मी शेअर करणार आहे, सो असं तुम्ही लिहा. आणि मला असं वाटतं की समजा असं डिटेलमध्ये नाही लिहू शकलं तर यातले जे इसेन्शियल पॉइंट्स आहेत की प्लेस फ्रॉम वेअर द इम्पॉर्टंट कमर्शियल डिसिजन्स आर टेकन, मॅनेजमेंट इज डन, सो दॅट प्लेस, किंवा इतर लोकेशन ऑफ असेट्स, लोकेशन ऑफ एम्प्लॉईज, तर हे फॅक्टर्स जरी तुम्ही लिहित गेला तरी पण दॅट विल बी फाईन. सो हे झालं कंपनीच्या बाबतीमध्ये. सारांशानं जर बघायचं तर इंडियन कंपनी इज ऑलवेज रेसिडेंट इन इंडिया आणि इन एनी अदर कंपनी दॅट इज फॉरेन कंपनी. सो इट डिपेंड्स अपॉन इट्स पीओएम. इफ पीओएम इज फॉर some time also is in India, then it will be treated as a resident for some time also. आणि मग त्याच्यामध्ये पीओएम म्हणजे काय, तर प्लेस फ्रॉम वेअर द इम्पॉर्टंट डिसिजन्स आर टेकन. आणि मग ऍक्टिव्ह बिझनेस आउटसाइड इंडियासाठी दोन क्रायटेरिया दिलेत, ते म्हणजे की असेट्स, एम्प्लॉईज वगैरे आणि डिसिजन मेकिंग. आणि नॉट आउटसाइड इंडिया म्हणजे ऍक्टिव्ह बिझनेस ओनली इन इंडिया जर असेल तर मग की डिसिजन मेकर आणि तो कुठून डिसिजन करतो. So this is about POM. So this is about residential status of a company. तर आता फुल क्वेश्चन ज्या वेळेला येतो त्यावेळेला आपण काय काय एक्सप्लेन करत जायचं आहे की रेसिडेन्शियल स्टेटसचा संबंध काय आहे, तो सगळ्या डिटेलमध्ये लिहायची गरज नाही, पण इट हॅज अ कनेक्शन. आणि मग सुरुवातीच्या स्लाइडमध्ये मी जे सांगितलं की जनरल प्रिन्सिपल काय आहे, तर रेसिडेंट इज टॅक्सेबल फॉर वर्ल्ड इन्कम, नॉन रेसिडेंट इज टॅक्सेबल फॉर इंडियन इन्कम. आणि मग व्हेरियस टाइप्स ऑफ रेसिडेंट स्टेटस फॉर व्हेरियस काइंड ऑफ पर्सन्स. मग इंडिव्हिज्युअलचं हे जाईल, एचयूएफचं असं राहील, कंपनीचं असं राहील. आणि हे झाल्यानंतर मग एनी अदर पर्सन, म्हणजे थोडक्यात कॅटेगरीज काय काय येतील, इंडिव्हिज्युअल येईल, एचयूएफ येईल, कंपनी येईल आणि एनी अदर पर्सन. चारच कॅटेगरीज आहेत, बरोबर. सो जरी पर्सनची कॅटेगरी 7 असली तरी 3चे रूल वेगळे आहेत, इंडिव्हिज्युअल, एचयूएफ आणि कंपनीचे. आणि बाकी सगळे चौथ्या कॅटेगरीमध्ये जातील. एनी अदर पर्सन मध्ये फर्म असेल, सोसायटी असेल, एओपी बीओआय असेल, लोकल ऑथॉरिटी असेल, आर्टिफिशियल ज्युरिडिकल पर्सन असेल, कुणी पण असू दे. सो यांचं प्रिन्सिपल काय आहे, दे आर सेड टू बी रेसिडेंट इन इंडिया ड्युरिंग द इयर इफ कंट्रोल अँड मॅनेजमेंट ऑफ इट्स अफेअर्स फॉर दॅट इयर इज लोकेटेड होलली और पार्टली इन इंडिया. बरोबर. म्हणजे थोडक्यात एचयूएफ असो, कंपनी असो, एनी अदर पर्सन असो, रेसिडेंट असण्याचं स्टेटस कसं ठरतं की त्यांचं कंट्रोल अँड मॅनेजमेंट ऑफ अफेअर्स जर होलली और पार्टली इन इंडिया होत असेल तर ते रेसिडेंट बनतात. सो हे तिन्हीला कॉमन आहे, एचयूएफ असो, कंपनी असो किंवा एनी अदर पर्सन असो. हे लक्षात ठेवायचं की हे तिन्हीमध्ये जर कंट्रोल अँड मॅनेजमेंट इन इंडिया असेल होलली और पार्टली, देन दॅट बिकम्स रेसिडेंट. मग एचयूएफच्या केसमध्ये आरओआर एनओआर साठी ऍडिशनल कंडिशन येतील. कंपनीच्या केसमध्ये पीओए म्हणजे काय आहे हे थोडंसं त्या क्वेश्चनच्या आन्सरमध्ये आपल्याला एक्सप्लेन करायचं आहे.
सो अशा पद्धतीने हा क्वेश्चन आपल्याला लिहून कम्प्लीट करायचा आहे. ओके, सो नाव लेट अस मूव्ह टू नेक्स्ट कन्सेप्ट, दॅट इज टोटल इन्कम. आता युनिट 2.2 मध्ये काही वेगवेगळ्या कन्सेप्ट त्यांनी त्या 2.2 मध्ये दिले, टोटल इन्कम, असे अमुक तमुक वगैरे वगैरे. आता टोटल इन्कम ही कन्सेप्ट 2.3 मध्ये डिटेलमध्ये आहे. सो इथं आपण फक्त शॉर्ट मध्ये बघूया की टोटल इन्कम म्हणजे काय. सो सेक्शन 2 सबसेक्शन 45 सेज दॅट टोटल इन्कम मीन्स टोटल इन्कम कम्प्युटेड ऍज पर सेक्शन 5. आणि सेक्शन 5 काय म्हणतो की टोटल इन्कम मीन्स टोटल इन्कम कम्प्युटेड अंडर व्हेरियस हेड्स. जे इन्कम टॅक्स ऍक्ट मध्ये 5 हेड दिलेले आहेत, सॅलरी, हाऊस प्रॉपर्टी, बिझनेस, कॅपिटल गेन आणि अदर इन्कम. सो टोटल इन्कम मीन्स इन्कम कम्प्युटेड अंडर दोज 5 हेड्स. आणि देन सेक्शन 5 काय करतो, इट डिफाईन्स की फॉरेन इन्कम फॉर व्हेरियस इंडियन आणि फॉरेन इन्कम कोणाकोणाचं कसं कसं धरायचं वेगवेगळ्या रेसिडेन्शियल स्टेटसला, रेसिडेंटला, नॉन रेसिडेंटला. सो हे सगळं सेक्शन 5 मध्ये दिलेलं आहे. सो टोटल इन्कम म्हणजे काय, हे जर समजा 2 मार्क्स साठी आलं तर आपण काय लिहिणार, तर टोटल इन्कम ऍज पर सेक्शन 2 सबसेक्शन 45 मीन्स टोटल इन्कम ऍज पर सेक्शन 5. And section 5 says that total income means total income computed under various heads. That is, मग ती 5 हेड्स लिहायची, सॅलरी, हाऊस प्रॉपर्टी, बिझनेस, कॅपिटल गेन अँड इन्कम फ्रॉम अदर सोर्सेस आफ्टर अलाविंग द डिडक्शन्स. बरोबर, ती डिडक्शन्स दिल्यानंतर जे काही येईल ते. अँड सेक्शन 5 देन सेज व्हॉट टाइप ऑफ रेसिडेन्शियल स्टेटस इज लायबल टू व्हॉट टाइप ऑफ इन्कम. हे एका वाक्यात फक्त लिहायचं की हे तो प्रिस्क्राईब करतो. कसं प्रिस्क्राईब करतो ते सगळं लिहायची गरज नाही, ते आपण पुढे जाऊन बघणार. नाव सेकंड पॉइंट, टोटल इन्कम म्हणजे काय, तर इट मीन्स ग्रॉस टोटल इन्कम कम्प्युटेड अंडर व्हेरियस हेड्स एक्सक्लुडिंग एक्झम्प्ट इन्कम्स. हे आपण पुढे बघणार आहे एक्झम्प्ट इन्कम म्हणजे काय. अँड आफ्टर कॅल्क्युलेटिंग ग्रॉस टोटल इन्कम डिडक्शन्स आर मेड टू अराइव्ह ॲट टोटल इन्कम. जसे एटीसीची डिडक्शन्स आहेत, म्हणजे हा LIC प्रीमियम आहे, हाऊसिंग लोनचे इंटरेस्ट रिपेमेंट आहे, ट्युशन फी आहे, हे सगळं वजा केल्यानंतर जे येईल ते टोटल इन्कम. सो दिस इज द कन्सेप्ट ऑफ टोटल इन्कम. नाउ इन्कम्स नॉट इन्क्लुडेड इन टोटल इन्कम. सेक्शन 10, 10A, 10B, 10AA, 10BC, सेक्शन 12 and section 13 and 13A. चॅप्टर 3 डील्स विथ इन्कम्स नॉट इन्क्लुडेड इन टोटल इन्कम. म्हणजे की जे एक्झम्प्ट इन्कम आहेत, म्हणजे थोडक्यात जे इन्कमच्या कॅल्क्युलेशन मध्येच येत नाहीये. सो दीज आर इन्कम्स विच डू नॉट एंटर इन कम्प्युटेशन प्रोसेस. These are generally exempted under section 10 and other sections like 10, 10A, 10AA, 10AB, 10BA, section 12 and section 13. हे डिटेल मध्ये आपण 2.4 मध्ये बघणार आहे. मग 2 मार्क्स साठी ज्या वेळेला हे येईल क्वेश्चन, तर त्यावेळेला हे आपण एवढंच लिहायचं की इन्कम्स नॉट इन्क्लुडेड इन टोटल इन्कम और नॉट फॉर्मिंग पार्ट ऑफ टोटल इन्कम. सो याच्यामध्ये दीज आर द इन्कम्स विच डू नॉट एंटर द कम्प्युटेशनल प्रोसेस आणि दे आर एक्झम्प्टेड अंडर सेक्शन 10, 12, 13 अँड अदर सेक्शन्स. आणि काही एक्झाम्पल्स द्यायचे की हाऊस रेंट अलाउन्स, रिट्रेंचमेंट कम्पेन्सेशन, ग्रॅच्युटी, प्रॉफिट फ्रॉम फर्म, इन्कम फ्रॉम HUF. ओके, सो वी विल सी द रिमेनिंग पार्ट इन द immediately forthcoming meeting, in the immediately forthcoming part of the same lecture. This will be disconnected now. आता डीम्ड इन्कम. डीम्ड इन्कम म्हणजे काय, तर डीम्डचा अर्थ आपल्याला माहिती आहे की डीम म्हणजे मानणे, की एखादी गोष्ट ती नाही आहे पण तिला कायद्यानं तसं मानलेलं आहे की असं आहे, असं धरून चाललेलं आहे. सो ह्याला म्हणतात डीम्ड इन्कम. आता आपण काल बघितलं इन्कम म्हणजे काय, तर